नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक मोगाच स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आज भारतीय वायुसेनाचे मुख्यस्थ लक्ष्मण माधव कत्रे हांगेले वळख दितस. भारतीय वायुसेनेचे मुख्यस्थ जावन परम विशिष्ट पदक फाव जाल्लो व्यक्ती लक्ष्मण माधव कत्रे. LM कत्रे म्हणून ख्याती पाविले. त्यांनी 26 जून 1927 इसवींतू माधव कत्रे दंपतीले सुपुत्र जावन मद्रासांतू जन्मलें. तांगेले प्राथमिक शिक्षण मद्रासांतू जाल्ले. उपरांत डेहराडूनाचे डून स्कूलांतू आपले शिक्षण पूर्ती केले. उपरांत त्यांनी 1944 इसवीचे ऑगस्ट 3 तारीखेक रॉयल इंडियन एअरफोर्सांतू अधिकारी कॅडेट जावन वृत्ती जीवन आरंभ केले. एप्रिल 9, 1945 इसवींतू तांकां सामान्य कर्तव्याचे शाखेंतू तुर्त आयोग लाभले. तांगेले वृत्ती जीवनांतू त्यांनी लॉस एंजल्सांतू विशिष्ट स्क्वॅड्रन स्थानक आणि वायुसेना अकादमिक कमांडर जावन आशिल्ले. 1971 इसवींतू भारत पाकिस्तान युद्धा वेळार पाकिस्तानाचे वायुदल सावन जत्तर आशिल्ले सैन्याचे हालचालाक निखर येवजण घालून त्यांनी काही अडकळ नातिले सुधारित वायुदळ सावन कार्याचरण केलेली ख्याती तांकां पावता. दुंडीगलांत आशिल्ले वायुदल अकादमीचे कमांडंट जावन त्यांनी तळ कर्तव्य अधिकारींक तरबेती सौलभ्य वाडयले. जेट विमानांतू तरबेता खातीर शेतांतू उड्डापाचे कार्यावळी यशस्वी जावन पुनर्निर्देशन केले आणि तांगेले अधिकार अवधींतू सुरक्षतेचो दाखलो केलो. 1976 इसवींतू इंग्लंडाचे रॉयल कॉलेज ऑफ डिफेन्स स्टडीसांतू शिक्षण पूर्ण केल्या उपरांत तांकां प्रमुख वायू कमांडाचो मुखेल अधिकारी जावन नियुक्त केले. 1983 इसवींतू त्यांनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडाचो अध्यक्ष जावन सेवा दिल्या. 1 जुलै 1985 इसवींतू कर्तव्यार असतानाची आपले 58 वयार त्यांनी देवादीन जाल्ले. लक्ष्मण माधव कत्रेक तांगेले वृत्ती जीवनांतू साभार पदक प्रशस्ती लाभल्यात. त्यापैकी परम विशिष्ट सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, सामान्य सेवा पदक, समर सेवा नक्षत्र, पश्चिमी नक्षत्र, रक्षा पदक, संग्राम पदक, सैन्य सेवा पदक, विदेश सेवा पदक, भारतीय स्वातंत्र्य पदक, रजत स्वातंत्र्योत्सव पदक, 30 वर्षाचे सुदीर्घ सेवा पदक, 20 वर्षाचे सुदीर्घ सेवा पदक, 9 वर्षाचे सुदीर्घ सेवा पदक आणि 1939-45 वर्षाचे युद्ध पदक प्रमुख जावन आसत. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन भारतीय वायुसेना मुख्यस्थ लक्ष्मण माधव कत्रे हांगेले आठव करता ती नमस्कार.